जब मैं पहली बार आया था ना सर के सेमिनार में, तब हाफ ही अटेंड किया था। इस बार पूरा अटेंड किया। माशाल्लाह जो सोचा था उससे 10-15 गुना ज़्यादा मेरे को देखने को मिला। त्यासाठी जेव्हा कधी आपल्याला वाटेल की नाही बाबा मी आयुष्यात काही करू शकत नाही, तेव्हा एका मिनिटासाठी जरी सरांचं हे सेशन आठवलं तर तिथून आपल्याला So I have many doubts about my future before attempting this session, but now when I attempted this session, my doubts nearly gets to nil. मैंने शेयर कर दिए हैं। तो ओवरऑल इन सभी चीज़ों के अंदर जो कुछ भी आज एक दिन के अंदर आपको कंटिन्यूसली सिखाया, बताया, पढ़ाया जा रहा है, आपको इसको अपने रूटीन का पार्ट बनाना है। पूर्ण आयुष्यभरासाठी जेव्हा कधी आपल्याला वाटेल की नाही बाबा मी आयुष्यात काही करू शकत नाही, तेव्हा एका मिनिटासाठी जरी सरांचं हे सेशन आठवलं तर तिथून आपल्याला जीवनाला कलाटणी देणारा क्षण आपल्या जीवनात येऊ शकतो. सरांचं हे सेशन इन्स्पायर मोटिवेशन तर आहेच, परंतु ह्या फेजमध्ये खूप विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जातात किंवा त्यांना पुढे करिअरबद्दल काय करायचे याच्याबद्दल खूप सारे मोठे प्रश्न पडतात. तसेच पालकांच्या मनातल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांच्यावर असलेलं बर्डन सरांनी या अगदी कमी वेळात अगदी सोप्या आणि सुंदर अशा ॲक्टिव्हिटी घेऊन आमच्या मनातील ते बर्डन अगदी डस्टरने जसं आपण फळ्यावरचं क्लिअर करतो त्याप्रमाणे क्लिअर करून सरांनी एक सुंदर असा मार्ग आपल्याला आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी दिलेला आहे. थँक्यू सर, तुम्ही असं इतकं सुंदर मोटिवेशन आम्हाला दिलं. So I have many doubts about my future before attempting this session, but now when I attempted this session, my doubts nearly gets to nil. Sir shares a share of life to motivate me today. They also help me to develop my personality. So I want to give a lot of thanks to sir for developing. जब मैं पहली बार आया था ना सर के सेमिनार में, तब हाफ ही अटेंड किया था। इस बार पूरा अटेंड किया। माशाल्लाह जो सोचा था उससे 10-15 गुना ज़्यादा मेरे को देखने को मिला। एक्सेलेंस वाला कॉन्सेप्ट बहुत पसंद आया और मोटिवेटेड भी फील किया। मैंने तो स्टोरी भी रखा इसमें मोटिवेटेड हो गया और बात बहुत सारे पर्सनैलिटी डेवलपमेंट पॉइंट्स बहुत अच्छे लगे। मैं डेली प्रैक्टिस करूँगा उसको। और सर आपको बहुत बहुत शुक्रिया हमारे स्टूडेंट के लिए। Your opportunity to come on the stage and say something about your session. So thank you sir, we all are like your session and you are not a motivator for we all, but you are also make a role model for all our जब हमारा सपना पूरा होगा तब हम ख्वाहिश करते हैं कि आपसे फिर मुलाकात होगी. Okay, you are huge round of applause for her. रुद्राक्षशंकर बनसोडे हे मी अशा प्रकारचं हे सेशन माझ्या आयुष्यात हे खूप उपयोगी पडेल. थँक्यू सर, हे अशा प्रकारचं सेशन हे अरेंज केल्याबद्दल. The motivation, he is a best motivator I ever seen. तर या सेशनमध्ये सय्यद सरांनी मला खूप काही शिकवलं. मला सुद्धा पुढे होऊन असंच काहीतरी बनायची इच्छा निर्माण झाली माझ्या मनात. बट आय स्टील वॉन्ट टू बिकम डॉक्टर अँड मोटिवेशनल स्पीकर. थँक्यू सर फॉर गिविंग मी a lot of motivation and I will keep increasing it and I promise I shall become a huge and excellent doctor and thank you for the